हाँ पण आम्हाला नोटीस असल्याशिवाय हे तुम्हाला घालता येतं याच्यावरती परमिशन घेतलं तुम्ही? परमिशन घेतलं नाही नाही, तुम्हाला नोटीस लागतं, मी देतो नोटीस देतो मी. तुम्ही आता त्याच्यावरती जे बांधलेलं आहे त्याला तुम्ही परमिशन घेतलेलं आहे ते दाखवा मला. मी विचारून घेतो. नाही नाही, विचारून घ्या मला, आता दाखवा. मी नोटीस आता इकडेच लिहून देतो. मी ऑफिसर आहे या एरियाचा. सर मला आपलं नाव कळू शकेल? नावाची गरज नाही. WRD ऑफिसर म्हणून सांगा. सुप्रिटेंडिंग नाव इम्पॉर्टंट नाही. सुप्रिटेंडिंग इंजिनियर WRD. हा, नाव लागत नाही इकडे. हॅलो, एकच त्यांना सांगा, त्यांना फक्त बघायचं आहे. आम्हाला बघायचं आहे. ऑफिसर येत आहेत. WRD चे सांगा सुप्रिटेंडेंट. वीडियो कॉल नहीं. हेलो, कौन? अरे हमारा ऐसी है इधर, उनको वो अंदर का देखने का है आपका पाती में. फुल सांगा. नाला चेक कर. ओनर को पूछ के कैसे, उनको सिर्फ देखने का है. ऊपर से मिनिस्टर से ऑर्डर है, जाके चेक करके आओ. ठीक है, जल्दी. आम्ही जे आता माणसांकडे गेलो ह्याच्यावर पावतो. ग्रामसभा केन्ना तुमची? झाली आयतारा संडे. त्यांना तो आता तुमचा सांगतो टॉपिक पयलीं आमचें सरकार आता ते आमकां अजून काय डिटेल पावोंक ना. ते म्हणटात की ते सांगतात की तेचे प्रायव्हेट नाव मेळटलें रे पळोवंक. सर तुमच्याकडे काही ना काहीतरी म्हणजे इन्स्पेक्शनची नोटीस असेल मला ती कंपनीमध्ये WRD सांगा. सुपरिटेंडिंग इंजिनियर आले. WRD एसी. नाही मी आता जस्ट बोललो त्यांच्याशी. ते काहीतरी इन्स्पेक्शन करायचं असेल, काहीतरी नोटीस. नाही त्यांना माहित आहे. रिपोर्ट वगैरे घालताना तुमचा WRD ऑफिस. बघा, नाला आमच्या त्या मालकीचा आहे. हो. नाल्यावरती हे इन्स्पेक्शन करायचं फक्त आमचा हक्क आहे. तिकडे बघायचं आहे आम्हाला, फक्त तेवढंच. त्याला नोटीस लागत नाही. एकच मिनिट सर. काय घेऊचे ना ते. खंय ना खंय तरी कितें तरी शिरकाता. फुल नाला कव्हर केला त्याने. फुल नाला मग त्याका कोणी राईट दिला इतकं नाला हे करून? आम्ही काम कशी करू? आम्ही सारखे मेन्शन केला. ती हे करूया परत आणि एक होती त्याचा फोकस आणि तेचेर आम्ही सारखे मेन्शन केल्लेले आसा सर. क्रॉसिंग केला म्हणून DSLRचा रिपोर्ट सांगता रिपोर्ट हाडला असं म्हणतो ना. DSLR हांगा मी करून दिसता न्हू सर, ते एनक्रोच केलो आनी त्या रिपोर्ट घेवपाची गरज ना. तुमचो नंबर 95050568.
नाला आमचं नाल्याचेर आमचो वचपाक जाय इवन हे सुद्धा तांकां घालूंक मेळना. ना कांयच करूंक मेळना. आनी हें आसा न्हू सेटबॅक आसा न्हू, हें आसा न्हू ताका 100 मिटर हें आसा न्हू ताका थोडी खंयी गेल्या लो आसा तुमचो WRDचे तेचेर ते वयल्यान बांदकाम केलां, लोखंड बिखंड घातला, मदीं काय तरी डेमोलिशन करपाची ऑर्डर आशिल्ली, ते अजून कांयच सांगना, कित्याक फुडें करिना ते प्रोसेस? न्हू ते आतांच हांव इन्स्पेक्शन करता तुमच्या वांगडा आनी तोय रिपोर्ट सरकाराक धाडटा आनी सरकारा कडल्यान कितें हें येता त्या प्रमाणे आमी तेजेर एक्शन घेता. थँक्यू.